येरोळ ग्रामस्थांनी शाळेला कुलूप ठोकण्याचा इशारा दिल्यानंतर भ्रष्टाचारी नागटिळक आणि तांदळे यांना केले कार्यमुक्त. शिरूळ आनंदपाळ तालुक्यातील येरोळ गावातील जिल्हा परिषद शाळेतील 6 महिन्यापासून गैरहजर राहून मुख्याध्यापकाच्या मदतीने उपस्थिती रजिस्टरवर सह्या करून पगार उचलणारे शिक्षक महेश तांदळे आणि भ्रष्टाचाराला मदत करणारे मुख्याध्यापक प्रकाश नागटिळक यांच्यावर शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा नोंदवून या दोघांनाही सेवेतून निलंबित करावे, अन्यथा 7 फेब्रुवारी रोजी शाळेला कुलूप ठोकणार असा इशारा ग्रामस्थांनी दिल्यानंतर जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग खडबडून जागा झाला. त्याचाच परिणाम म्हणून 5 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी भगवानराव फुलारी यांनी येरोळ गावात जाऊन जिल्हा परिषद शाळेत आंदोलक ग्रामस्थांबरोबर चर्चा करून प्रकाश नागटिळक आणि महेश तांदळे या दोन्ही शिक्षकांना आज कार्यमुक्त केल्याचा आदेश काढला. या दोन्ही शिक्षकांनी शासनाची फसवणूक करून लाखो रुपयांची रक्कम हडप केली आहे. ही रक्कम महेश तांदळे आणि प्रकाश नागटिळक यांच्याकडून जिल्हा परिषद वसूल करणार का की जिल्हा परिषदेचे या प्रकरणाची चौकशी करणारे अधिकारी लाच खाऊन हे प्रकरण जिरवणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. आज या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या अनुषंगानं आम्ही भगवान फुलारी साहेबाकडे तक्रार केली होती, शिवसाहेबाकडे तक्रार केली होती. त्या अनुषंगानं शिक्षणाधिकारी भगवान फुलारी साहेब शाळेला भेट देऊन नागटिळक व तांदळे यांचे कार्यमुक्त करून आमागावकऱ्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. आणि लोकशाही पद्धतीनं आम्ही आंदोलन करणार होतो सोमवारी, त्या अनुषंगानं आता आमचं आंदोलन मागे घेतात. आणि आम्हाला गणिताचा गणित विषयाचा शिक्षक तात्काळ देतो म्हणून भगवान फुलारी साहेबांनी आश्वासन दिलेले आहे. आणि त्या एरंडे आणि मुख्याध्यापक पदी श्री एरंडे सरांची नियुक्ती करून आपण आज येरोळ जिल्हा परिषद शाळेमध्ये ग्रामस्थाच्या तक्रारीनंतर उपस्थित झालात, तर या ठिकाणी आपण आज कुठली कारवाई केला? ग्रामपंचायत किंवा गावकऱ्यांच्या तक्रारी शाळेच्या शिक्षणाबद्दल होत हे सत्य आहे. या अनुषंगाने आमचे उपशिक्षणाधिकारी यापूर्वी येऊन व्यवस्थित अहवाल टाकून दिलेला आहे, तरी गावकऱ्यांनी सोमवारी शाळेला कुलूप लावणार असं म्हटल्यामुळं प्रत्यक्ष गावकऱ्या सुसंवाद साधून त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने जे जे आम्हाला करता येते ते पूर्ण केलेलं आहे. आणि शाळेचा मुख्याध्यापकाचा पदभार श्री एरंडे जे आहेत विस्ताराधिकारी त्यांच्याकडे दिलेला आहे. यापुढे कुठलीही तक्रार येणार नाही अशी हमी मी आपणास गावकऱ्यांना आपणातर्फे गावकऱ्यांना देतो. धन्यवाद सर. लोकाधिकार न्यूज शिरूळ आनंदपाळ.